नमस्कार, मी लतिका। आज आपण टमाट्यापासून तोंडी लावण्याची एक रेसिपी जबरदस्त अशी बघूया। रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका। त्यासाठी बघा ही देशी टमाटे घेतलेली आहे, ती 2 आहेत बघा ही। आता ह्यांना काय करायचं, तुकडे करून घ्यायचे। याचं जे बी आहे ना ते काढून टाकायचं, असं देठ काढायची आणि कापून दाखवते तुम्हाला मी। बी नाही ठेवायचं, बी पूर्णपणे आपल्याला काढून घ्यायचं। बी परत हे जे असं असतं हे देठाच्या बाजूचं काढून घ्यायचं, हे चांगलं लागत नाही। आणि बी काढायला बघा हे असं केलं की नाही की बी निघतं। तर हे बघा अशा पद्धतीत काढून टाकायचं आहे सगळं। असं बी काढून घ्यायचं, बघायचं बी काढून घेतलेलं आहे। बी ठेवायचं नाही आणि हे देठाचं मधलं हे काढून टाकायचं सगळं। तर अशा प्रकारे मी सगळ्याच्या फोडी करून घेते। कापून घेतलेत बघा सगळे तंबाटी। आणि आपल्याला जास्त सॉफ्ट अशी घ्यायची नाही, ती नॉर्मल घ्यायची आहे, ती कच्ची पण जास्त घ्यायची नाही, ती अशा प्रकारे घ्यायचे आहेत बघा। एक कांदा घेतलेला आहे, त्याचे पण मी असे तुकडे तुकडे करून घेतलेले आहेत। मोठे मोठेच करायचे, जरा तुम्हाला पातळ पाहिजे असले थोडेसे पातळ पण करू शकता। म्हणजे आता हे मी केले, ह्याचे 2 भाग सुद्धा करू शकता। कढीपत्ता पाहिजे आणि पुदिना पाहिजे। पुदिना तुमच्याकडे असेल टाका, नाही टाकला तरी पण काय हरकत नाहीये। कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया। आपल्याला एकदम थोडंसं बघा तेल पाहिजे। आपला छोटा चमचा असतो ना आपण ज्यांना जेवतो, तो चमचा एक टाकलेला आहे आणि चांगलं कडक गरम होऊन द्यायचं। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये एकदम थोडीशी आपल्याला मोहरी टाकायचे, थोडंसं जिरं टाकायचे, एकदम थोडं थोडं टाकायचे आणि गॅस एकदम बारीक केलेला आहे। लसूण टाकायचे, एक 7 ते 8 पाकळ्या बघा मी नुसत्या कुटून घेतलेल्या आहेत, फोडून घ्यायचे चांगले। त्याच्यामध्ये आपल्याला 2 चिमूट हिंग पावडर, कढीपत्ता हलकंसं परतून घ्यायचं याला। आता ह्याच्यामध्ये हळद टाकायची थोडीशी, एकदम थोडीशी टाकायची। कांदा टाकायचे आणि हा कांदा फक्त मिनिटभर आपल्याला बारीक गॅसवर नुसता असा परतून घ्यायचा। 1 मिनिटभर बघा परतून घेतलेला आहे, नुसतं अशा हलवत राहिलेले, एकदम गॅस आपला बारीक आहे। आता ह्याच्यामध्ये हा आपला पुदिना टाकायचा। तर पुदिना कसा टाकायचा, ह्याचे आपले मोठे मोठे पान आहे, ती असे 2-2, 3-3 असे तुकडे करायचे आणि टाकायचे। तुम्ही ही डाळ भाताबर भाकरीबर असे खाऊ शकता, तोंडी लावायला करून बघा। मस्त असं एकदम चवदार असं वेगळं काहीतरी आहे। हलवून घेतलं, त्याच्यामध्ये ही तंबाटी टाकायची आणि हे पण आपल्याला 1 मिनिटभर नुसतं असंच परतून घ्यायचं आहे। मिनिटभर परतून घेतलेलं आहे बघा। गॅस आपला बारीक आहे, गॅस बिलकुल मी अजून वाढवलेला नाही, कारण कढई गरम झाली की मोठा फास्ट करायचाच नाही। ह्याच्यात बघा 1 चिमूटभर साखर आहे, जास्त साखर नाही टाकायची, एकदम 1 चिमूटभर टाकायचे, त्याच्यामुळे ना 1 नंबर चव येते। आता ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं। आता हे मिक्स करून घेऊया। मिनिटभर परतून घेतलेलं आहे बघा हे। आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायसाठी मसाले बघा, हा मॅगी मसाला 1 चमचा आहे, अर्धा चमच्याला कमी जिरे आणि धने पावडर आहे आणि लाल मिरची पावडर तिखटाप्रमाणे टाका, कमी जास्त तुमच्या। मॅगी मसाल्याची रेसिपी टाकलेली आहे, मिरची पावडरची रेसिपी टाकलेली आहे। आता हे परतून घ्यायचं। आता ह्याच्यामध्ये लगेच मी कोथिंबीर टाकणार आहे, ही जरा जास्तच टाकायची आपण आणि हलवून घेऊया। मिक्स करून घेतलेलं आहे। आपला जो गॅस आहे ना तो मी बिलकुल बघा वाढवलेला नाहीये। तुम्हाला जर अशा छोट्या पुडी करायच्या असल्या तर छोट्या करायच्या, पण जास्त पण छोट्या नाही। तुम्ही अशा पद्धतीत करून बघा, जसं मी दाखवले त्याप्रमाणे। कांदा जरा जास्त घातला तरी चालेल। आता ह्याच्यावर 1-2 मिनिटासाठी एकदम बारीक गॅसवर आपल्याला झाकण ठेवायचे। 2 मिनिटं बघा बारीक गॅसवर ठेवलं होतं बघा, एकदम मस्त झालेलं आहे। आपल्याला हे काय सॉफ्ट वगैरे जास्त करायचं नाही, अशाच पद्धतीत खायचे, 1 नंबर लागतो। तुम्ही असं करून बघा। तुमच्याकडे जर मॅगी मसाला नसेल ना तर गरम मसाला पावडर, थोडी आमचूर पावडर नाही तर चाट मसाला जरी टाकला तरी चालेल, पण मॅगी मसाल्याची रेसिपी मी अपलोड केलेली आहे, तुम्ही करून बघा, 1 नंबर। मी आता तुम्हाला एकदम वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी दाखवायचा प्रयत्न करणार आहे, नवीन नवीन एकदम। जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।